नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनंत पोंदे डॉक्टर पंजाबराव देशमुख अकॅडमी मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. टुडे वी आर गोइंग टू लर्न सब्जेक्ट मॅथमॅटिक्स स्टँडर्ड 7 चॅप्टर नंबर 3 HCF and LCM प्रॅक्टिस सेट 14. मित्रांनो, या अगोदर आपण प्रॅक्टिस सेट 14 मधील क्वेश्चन नंबर 1 to 4 ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. याच्या लिंक सुद्धा खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत आणि आय बटन मध्ये प्लेलिस्ट दिलेली आहे. ते व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. तर आज आपण प्रॅक्टिस सेट 14 मधील क्वेश्चन नंबर 5 रिड्यूस द फ्रॅक्शन 348 upon 319 221 upon 247 आणि 437 divided by 551 to the lowest term. तर यामधला आपण पहिल्यांदा 348 upon 319 याला लोएस्ट टर्म मध्ये आपण राईट डाऊन करून घेऊ. म्हणजे या ठिकाणी म्हणता येईल 348 डिवायडेड बाय 319 याला लोएस्ट टर्म मध्ये राईट डाऊन करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर वी हॅव टू फाइंड आउट द HCF. म्हणजे या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा आपण लेट अस फाइंड द HCF हायेस्ट कॉमन फॅक्टर आपल्याला फाइंड आउट करायचं. HCF ऑफ 348 and 319 याचा HCF आपण फाइंड आउट करू. या ठिकाणी बघा, या जी मेथड आपण या ठिकाणी यूज करणार आहे ती मेथड आहे बाय डिव्हिजन मेथड. म्हणजे या ठिकाणी डिव्हिजन मेथडने आपण हे फाइंड आउट करणार आहोत. डिव्हिजन मेथड 348 आणि 319 यापैकी बघा 348 काय बिगर नंबर आहे 390 पेक्षा. म्हणजे आपण या ठिकाणी 348 ला 390 ने काय करू, डिवाइड करू. किती मिळेल क्वोशंट आपल्याला, तर बघा या ठिकाणी क्वोशंट 1 मिळेल. 319 जर आपण 348 मधून सबट्रॅक्ट केला तर या ठिकाणी मिळेल आपल्याला बघा या ठिकाणी 29 मिळतील. मित्रांनो, जो 29 रिमाइंडर मिळाला आणि अगोदरचा जो डिवायझर असतो 319 म्हणजे बिगर नंबरला स्मॉलर नंबरने डिवाइड करायचं या ठिकाणी. तर बघा आता पुन्हा आपण या ठिकाणी डिवाइड करू. 29 1 जा 29 म्हणजे 29 ने जर आपण सबट्रॅक्ट केली तर 2 राहतील आणि वरची जे 9 आपण राईट डाऊन करून घेऊ 29. म्हणजे या ठिकाणी पुन्हा 1 क्वोशंट मिळेल आपल्याला. या ठिकाणी तर 29 मधून 29 सबट्रॅक्ट केलं तर 0 मिळेल. तर बघा या ठिकाणी आपल्याला HCF फाइंड आउट झालेला आहे. जर रिमाइंडर 0 आला तर जो डिवायझर असतो तोच HCF असतो. म्हणजे HCF ऑफ 348 and 319 याचा HCF मिळालेला आपल्याला 29. आता मित्रांनो 348 डिवायडेड बाय जर आपण 29 केलं तर या ठिकाणी डिव्हिजन मध्ये बघा या ठिकाणी 12 आपल्याला आन्सर मिळेल. डिव्हिजन करून बघायचं आणि 319 डिवायडेड बाय जर आपण 29 केलं तर या ठिकाणी डिव्हिजन करा तर हे डिव्हिजन मिळेल आपल्याला 11. म्हणजे काय म्हणता येईल आपल्याला 348 इज इक्वल टू म्हणता येईल आपल्याला 29 मल्टिप्लाइड बाय 12 आणि 319 इज इक्वल टू राईट डाऊन करता येते आपल्याला 29 मल्टिप्लाइड बाय 11. म्हणजे आपण आता आपल्याला सिम्पलेस्ट फॉर्म मध्ये राईट डाऊन करायचं आहे तर आपण सिम्पलेस्ट फॉर्म मध्ये लिहू. तर बघा हेच आपलं आन्सर आहे 348 डिवायडेड बाय 319 म्हणजे काय म्हणता येईल 29 मल्टिप्लाइड बाय 12 म्हणजे 348 च्या जागी लिहिलं आपण 29 डिवायडेड बाय मल्टिप्लाइड बाय 12 आणि 319 च्या जागी लिहू आपण 29 मल्टिप्लाइड बाय 11. मित्रांनो, या ठिकाणी जे कॉमन टर्म आहे 29 कॅन्सल होतील म्हणजे आन्सर मिळेल आपल्याला 12/11 आणि हीच या ठिकाणी आपल्याला फायनल आन्सर लिहिता येते. तर बघा या ठिकाणी म्हणू आपण 348 डिवायडेड बाय 319 इज इक्वल टू 12/11. तर बघा या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट करून घ्या आणि फर्स्ट जो फ्रॅक्शन आहे 348 upon 319 याचा आपण काय केलेलं आहे तर सिम्पलेस्ट फॉर्म किंवा लोएस्ट टर्म मध्ये आपण राईट डाऊन करून घेतलेला आहे. यानंतर बघू आपण सेकंड 221 upon 247. या ठिकाणी आपण सेकंड नंबरचं 221 upon 247 ही जे आपल्याला फ्रॅक्शन दिलेलं आहे याला लोएस्ट टर्म मध्ये आपण राईट डाऊन करून घेऊ. लेट अस फाइंड द HCF ऑफ 221 and 247. आपल्याला लोएस्ट फॉर्म मध्ये राईट डाऊन करण्यासाठी काय करावं लागणार आहे, पहिल्यांदा HCF काढायचं आहे. त्यासाठी आपण यूज करणार आहे बाय डिव्हिजन मेथड.
तर बघा 247 हा काय बिगर नंबर आहे 221 पेक्षा. म्हणजे आपण काय करू, आपण या ठिकाणी 247 ला डिवाइड करू 221 ने. तर या ठिकाणी क्वेश्चन मिळेल आपल्याला 1. म्हणजे 221 जर 247 मधून जर आपण सबट्रॅक्ट केला तर सबट्रॅक्शन मध्ये आपल्याला किती मिळणार आहे या ठिकाणी बघा 6 आणि 2 म्हणजे 26 मिळेल. आता 26 ने आपण काय करणार आहे, हा जो डिवायझर आहे 221, तर याला आपण काय करू, डिवाइड करू. तर बघा या ठिकाणी आपल्याला क्वेश्चन मिळेल 8. म्हणजे 26 मल्टिप्लाइड बाय 8. या ठिकाणी जर आपण केलं 26 मल्टिप्लाइड बाय 8 तर वी गेट या ठिकाणी 208 मिळेल. म्हणजे या ठिकाणी 208 आपण सबट्रॅक्ट करू तर बघा या ठिकाणी रिमाइंडर मिळणार आहे आपल्याला. बघा 1 मधून जर 8 सबट्रॅक्ट होणार नाही तर 11 मधून 8 सबट्रॅक्ट करायचे म्हणजे 3 मिळेल. 1 वापस रिटर्न द्यायची. या ठिकाणी 11 मधून करणार आहोत सबट्रॅक्ट. तर बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी मिळेल आपल्याला रिमाइंडर मिळेल 13. रिमाइंडर 13 मिळेल. 13 ने आपण पुन्हा 26 ला काय करू, डिवाइड करू. तर 13 2 जा 26 म्हणजे 26 मधून 26 सबट्रॅक्ट झाली 0 मिळेल. म्हणजे आपल्याला HCF मिळाला मित्रांनो. देअरफॉर HCF ऑफ 247 अँड 221 हा HCF मिळाला आपल्याला 13 डिव्हिजन मेथडनुसार. आता या ठिकाणी आपल्याला बघा 247 ला जर आपण 13 ने डिवाइड केलं तर या ठिकाणी आपल्याला कम्प्लिटली डिव्हिजिबल आहे 19 मिळेल. आणि 221 ला जर आपण पुन्हा 13 ने डिवाइड केलं तर या ठिकाणी मिळेल आपल्याला 17. म्हणजे देअरफॉर काय म्हणता येईल, 247 इज इक्वल टू 13 मल्टिप्लाइड बाय 19 आणि 221 इज इक्वल टू 13 मल्टिप्लाइड बाय 17 हे आपल्याला म्हणता येईल. व्हर्टिकल लाईन ड्रॉ करू. तर बघा देअरफॉर सिम्पलेस्ट फॉर्म मध्ये लिहिता येईल आपल्याला 221 या ठिकाणी 47 आहे. 221 डिवायडेड बाय 247 इज इक्वल टू 13 मल्टिप्लाइड बाय 17 राईट डाऊन करायचं आपल्याला. डिवायडेड बाय 247 मीन्स 13 मल्टिप्लाइड बाय 19. बघा 13 कॅन्सल होतील म्हणजे या ठिकाणी आन्सर मिळेल आपल्याला 13 गेट कॅन्सल म्हणजे 17 अपॉन, जेव्हा आपण खाली लिहूया या ठिकाणी मिळेल आपल्याला 17 अपॉन 19. 221 अपॉन 247 इज इक्वल टू आपल्याला मिळालेला आहे 17 अपॉन 19. तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो किंवा व्हिडिओला पॉज करून हे राईट डाऊन करून घ्या. तर हेच आपला आन्सर आहे. यानंतर आपण नेक्स्ट बघूया मधलं 437 डिवायडेड बाय 551. विद्यार्थी मित्रांनो, रिड्यूस 437 डिवायडेड बाय 551 टू द लोएस्ट टर्म्स. याला आपण सिम्पलेस्ट फॉर्म पण म्हणता येईल. आणि यासाठी आपण लेटस फाइंड द HCF ऑफ 437 अँड 551 बाय डिव्हिजन मेथड. तर डिव्हिजन मेथड मध्ये बिगेस्ट नंबरला आपण स्मॉलेस्ट नंबरने डिवाइड करतो. या ठिकाणी 551 हा बिगर नंबर आहे 437 पेक्षा. देअरफॉर या ठिकाणी आपण पहिल्यांदा डिव्हिजन मेथडचा यूज करू. बघा 551 याला डिवाइड करू आपण 437 ने. तर बघा या ठिकाणी क्वोशंट आपल्याला मिळेल 1. क्वोशंट 1 मिळेल. म्हणजे 437 जर आपण सबट्रॅक्ट केले 551 मध्ये किती मिळतील आपल्याला. या ठिकाणी बघा आपण 1 मधून 7 जर सबट्रॅक्ट होणार नाही, 11 मधून जर 7 सबट्रॅक्ट केले तर 4 राहतील. नंतर बघा या ठिकाणी 5 मधून या ठिकाणी 1 रिटर्न ऑफिस द्यायचा. या ठिकाणी वरती 11 घ्यायचे. 11 मधून काय करायचं, या ठिकाणी 1 च्या जागी 11 घ्यायचे. 11 मधून 7 सबट्रॅक्ट केले 4 राहील. नंतर 5 मधून 3 + 1 म्हणजे 4 सबट्रॅक्ट केले तर या ठिकाणी राहील 1. आणि या ठिकाणी 5 मधून 4 सबट्रॅक्ट केले तर 1 राहते. म्हणजे 114 राहील या ठिकाणी रिमेनिंग म्हणजे रिमाइंडर. नंतर बघा 114 ने आपण 437 ला काय करू
डिवाइड करू तर या ठिकाणी रिमाइंडर किती मिळेल मित्रांनो, तर 3 रिमाइंडर मिळेल, म्हणजे या ठिकाणी 342 मिळेल आपल्याला. तर 342 जर आपण 437 मधून सबट्रॅक्ट केले तर या ठिकाणी बघा 7 मधून 2 सबट्रॅक्ट जर केले तर 5 राहतील, नंतर 3 मधून 4 सबट्रॅक्ट होणार नाही, पण 13 मधून जर आपण 4 सबट्रॅक्ट केले तर 9 राहतील आणि या ठिकाणी 1 रिटर्न वापस करायचं, म्हणजे 4 मधून 4 गेले 0 राहतील. नंतर बघा 95 आणि अगोदरचा जो डिवायझर आहे 114, म्हणजे 114 ला 95 ने डिवाइड करायचं. तर बघा या ठिकाणी क्वोशंट 1 मिळेल. 95 जर आपण 114 मधून सबट्रॅक्ट केले त्या ठिकाणी मिळेल 19. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढे या ठिकाणी राईट डाऊन करून घेऊ. बघा 19 जे आहेत इथून कंटिन्यू करू. तर 19 ने आपण डिवाइड करू कशाला, 95 ला. किती मिळेल, तर बघा या ठिकाणी 19 5 जा 95, म्हणजे या ठिकाणी आपल्याला जो रिमाइंडर मिळेल तो 0 मिळेल. म्हणजे या ठिकाणी 19 काय आहे, 19 देअरफॉर आपल्याला म्हणता येईल HCF ऑफ, या ठिकाणी HCF ऑफ 437 अँड 551, या ठिकाणी HCF मिळालेला इज इक्वल टू 19. हा आपल्याला HCF मिळालेला आहे. देअरफॉर काय म्हणता येईल बघा, 437 ला जर आपण 19 ने डिवाइड केलं तर बघा डिव्हिजन करून बघा किती मिळेल. तर या ठिकाणी मिळेल आपल्याला 23 आणि 551 ला जर आपण 19 ने डिवाइड केलं तर या ठिकाणी मिळेल आपल्याला 29. तर मित्रांनो या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो 437 इज इक्वल टू 23 मल्टिप्लाइड बाय 19, याचे फॅक्टर आपण असे पडू, आणि 551 इज इक्वल टू 29 मल्टिप्लाइड बाय 19. आता सिम्पलेस्ट फॉर्म मध्ये आपल्याला राईट डाऊन करून घ्यायचे. 437 डिवायडेड बाय 551. आता 437 म्हणजे किती, 23 मल्टिप्लाइड बाय 19 divided by 551 means 29 multiplied by 19. या ठिकाणी 23 multiplied by 19, या ठिकाणी 551 means 29 multiplied by 19. बघा मित्रांनो या ठिकाणी 19 काय कॉमन आहे, दोन्ही ठिकाणी कॉमन आहे. 19 गेट कॅन्सल, म्हणजे या ठिकाणी जे रिमेनिंग मिळेल आपल्याला 23 डिवायडेड बाय 29. तर हाच आपला सिम्पलेस्ट फॉर्म आहे. तर याला तुम्ही व्यवस्थित स्क्रीनशॉट काढा किंवा व्हिडिओला पॉज करा आणि ही तीनही जे फ्रॅक्शन आहेत आपण सोडवलेले ते तुम्ही तुमच्या नोटबुक मध्ये राईट डाऊन करून घ्या. मित्रांनो या व्हिडिओविषयी तुम्हाला काही अडचण असेल किंवा तुम्हाला समजला किंवा नाही समजला तरी मला कमेंट बॉक्स मध्ये कमेंट जरूर करा. आणि आपण चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच आपण प्रॅक्टिस सेट 1 to 14 पर्यंतचे सर्व व्हिडिओच्या लिंक्स आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये आहेत, ते व्हिडिओ सुद्धा बघा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा व्हॉट्सअपद्वारे हे व्हिडिओ शेअर करा. चला मित्रांनो यानंतर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये.